नमस्कार, व्यंजन आस्वादमध्ये खूप खूप स्वागत। पिकलेल्या टोमॅटोचं आपण चटणी सॉस वगैरे बघितलं असेल, पण आज आपण पिकलेल्या टोमॅटोचं लोणचं कसं करायचं ते बघू। इथे आपण टोमॅटो घेतले आहे साधारण 1 किलो वगैरे, आणि साखर, गूळ, व्हिनेगर, चिंचेचा कोळ, जिऱ्याचा पावडर आहे, हा मोहरीचा म्हणजे मोहरीची डाळ आहे, मिऱ्याचा पावडर, धनिया पावडर, हिंग, ही मोहरी आणि आपलं जिरे आहे, लाल मिरचीची थोडी मिक्सरवर भरड करून घ्यायची, लाल तिखट आणि हळद। तर आता आपण सगळ्यात आधी टोमॅटो घेऊन हे छान धुवून आणि कोरड्या कापडाने छान पुसून घ्यायचे आहे, पाणी याच्यावर राहिलं नाही पाहिजे। आणि आता आपण या टोमॅटोच्या एका टोमॅटोच्या 4 फोडी करून ते मिक्सरला याची पेस्ट करून घ्यायची आहे। आपण या टोमॅटोची पेस्ट करून घेतलेली आहे, अगदी फाईन पण पेस्ट करायची नाही आहे। गॅस लावलेला आहे मी आणि पॅन पण आपलं छान तापलेलं आहे, त्याच्यात मी ही पेस्ट ओतते। या पेस्ट मध्ये आपण हा चिंचेचा कोळ घालू, अर्धा कप आहे, हा अर्धा कप आपण चिंचेचा कोळ घातलेला आहे। त्याच्यानंतर 1 टेबलस्पून लाल मिरचीची भरड, आपल्या याच्यानुसार घालायचं आहे, आपल्याला जर तिखट लोणचं हवं असेल थोडं जास्त घालायची। 1 टेबलस्पून जिऱ्याचा पावडर आहे, 1 टेबलस्पून धन्याचा पावडर, आणि आपण थोडं याच्यात तिखट पण घालू, लाल तिखट 1 टेबलस्पून घालते आहे मी, अर्धा टेबलस्पून हळद, अर्धा टेबलस्पून मिऱ्याचा पावडर आहे, मीठ घालायचं आहे, मीठ चवीनुसार घालायचं, पण आपल्याला हे लोणचं असल्यामुळे थोडं मीठ जास्तच घालू आपण याला, असं प्रमाणाने अंदाजानेच घातलं आहे मी मीठ। 2 टेबलस्पून वगैरे साखर, आणि हा गूळ आहे, गूळ पण घालू आपण, आणि याला आता छान आपल्याला फिरवत राहायचं आहे। हे आता टोमॅटोचं मिश्रण घट्ट येतपर्यंत, म्हणजे याच्यातलं पाणी पूर्ण आटेपर्यंत आपल्याला हे असं फिरवत राहायचं आहे, आणि हे भांड्याला लागता कामा नये त्याच्याकरिता आपल्याला हे सारखं फिरवत राहायचं आहे। मीडियम फ्लेमवरच आपण हे फिरवत राहू। याच्यात आपण अर्धा कप व्हिनेगर पण घालू, व्हिनेगर आपण याच्याकरिता घातलं आहे की लोणचं खराब होणार नाही, जास्त दिवस टिकेल। आपल्या लोणच्याला छान उकळी आलेली आहे आणि रंग पण त्याचा बदललेला आहे, छान रंग आलेला आहे लालसर। आणि असंच आपल्याला आता मीडियम फ्लेमवर पाणी पूर्ण याचं आटेपर्यंत आपल्याला असंच आता हे फिरवत राहायचं आहे। हे बघा, भरपूर प्रमाणात आपल्या या लोणच्याचं पाणी आटत आहे आणि असं घट्ट आलेलं आहे। आता पूर्ण पाणी आटेपर्यंत आपल्याला हे फिरवतच राहायचं आहे। आपल्या लोणच्याचं पाणी पूर्णपणे आटलेलं आहे बघा। जर पाणी राहिलं आपल्या लोणच्यामध्ये तर लोणचं खराब होईल, त्याच्यामुळे पूर्ण पाणी आटेपर्यंत आपल्याला असं मोकळं करायचं आहे, आणि आपलं लोणचं रेडी झालेलं आहे। आता आपण गॅस बंद करू आणि या लोणच्याला तडका देऊ आपण। मी गॅस बंद केलेला आहे, तेल तापलेलं आहे, आपण या तेलामध्ये मोहरी आणि जिरे घालू। तेल भरपूर घ्यायचं आहे, कारण लोणच्याला तेल भरपूरच पाहिजे असते। मोहरी आणि जिरे आपलं तडतडलेलं आहे, हा हिंग घालू आपण, त्याच्यानंतर बारीक चिरलेला लसूण,
गॅस बंद करू आपण। आपलं तेल पण नॉर्मल झालेलं आहे। आता ही मोहरीची डाळ याच्यामध्ये मी घालते आहे आणि हा तडका आपण या लोणच्यामध्ये ओतू आणि छान फिरवून घेऊ। तर अशा प्रकारे आंबट गोड चवीचं असं टोमॅटोचं लोणचं आपलं तयार झालेलं आहे। सॉसपेक्षा किंवा शेजवान चटणीपेक्षाही याची चव खूप सुंदर आणि चवीला अगदी स्वादिष्ट असं हे लोणचं ब्रेड सोबत, चपाती सोबत, पुरी सोबत, नान सोबत पण आपण किंवा असंही तोंडी लावायला चांगलं असं हे आपलं लोणचं तयार झालेलं आहे। तर आपल्याला हा माझा व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की या माझ्या व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रांमध्ये शेअर करा आणि व्यंजन आस्वाद या चॅनलला माझ्या जरूर सबस्क्राईब करा आणि अशाच प्रकारे नवनवीन आणि पारंपरिक रेसिपीकरिता बघत रहा व्यंजन आस्वाद चॅनल। धन्यवाद।